ह्यो आमचो रानटी पक्षी पकडणारो रितेश. नाव का तुझा? रितेश रितेश फोटो सातार्डेकर ह्यांनी. आणि दुसरा काम केलंय नाही बघा, हे आपल्या वळातले मासे पकडले नाही. ह्यो रितेश आणि ह्यो मुंबईचो रितेश देशमुख. आणि आता हे आम्ही बावडेत सोडतलो. क्यू तुझ्यासाठी मासे. क्यू ससा. बोल बोल. क्यू पाहिजे, मच्छी पाहिजे. क्यू हे बघ केवढे बघ. हे बघ केवढे फिश बघ. पाहिजे तुला? किव आणि चिव बसून खाऊ. तू पण एवढं फिश बघ एवढे. किव चिव ये. तुझा घेतो व्हिडिओ. मला माझं नको रे. रे तू माशाच्या हात लावू नको मोबाईल. धुतले मी धुतले. हा बघ संकेत काका आणि हा त्याचा हिरो. हे बघ मासे पकडलेत बघ. हे रितेश देशमुख.